कोकणच्या निसर्गरम्य वातावरणात पर्यटनाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी कुडाळमध्ये एक नवा पत्ता तयार झाला आहे. स्टे फॉक्स रेट्रिक प्रस्तुत भगवती विला आता पर्यटकांच्या सेवेसाठी सज्ज झाला असून हिंदू कॉलनी कुडाळ येथे हा विला साकारण्यात आला आहे. कोकण, जिथे निसर्ग बोलू लागतो आणि मन आपोआप शांत होतं. स्टे फॉक्स रेट्रीट्स आपल्यासाठी घेऊन आले आहेत एक परफेक्ट लक्झरी ट्रीट. 5 स्टार फॅसिलिटीसह हिंदू कॉलनीमध्ये सज्ज झाला आहे भगवती विला. कोकण थीमवर आधारित हा विला 6 आलिशान रूम्समुळे अजून आकर्षक वाटतो. आंबा, फणस, कोकम, कासव, नारळ आणि धनेश. आंबा, कोकणच्या राजासारखी भव्य उबदार रंगसंगती, प्रशस्त जागा आणि शांत झोपेसाठी परफेक्ट वातावरण. फणस, मजबूत आणि रॉयल फील देणारी लक्झरी टच सह कुटुंबासाठी आदर्श रूम. कोकम, थंडावा देणारी, मन प्रसन्न करणारी, शांतता आणि रिलॅक्सेशन साठी खास डिझाईन केलेली. कासव, स्थिरता आणि आरामाचं प्रतीक, लॉंग स्टे साठी योग्य, घरासारखा अनुभव देणारी. नारळ, निसर्गाच्या कुशीत नारळासारखी शुद्ध आणि शांत लक्झरी. आणि धनेश, निसर्गाशी जोडलेली पॉझिटिव्ह एनर्जी, शांत वातावरणासाठी ओळखली जाणारी. प्रत्येक खोलीत आरामदायी बेड, प्रशस्त बाथरूम, प्रीमियम फर्निचर, शांत आणि प्रायव्हेट वातावरण. लक्झरी सोबत सुरक्षितता, स्वच्छता आणि पूर्ण आरामाची हमी. तसेच आरामासाठी मोकळ्या आकाशाखाली आउटडोर जकुझी, संध्याकाळ एन्जॉय करण्यासाठी शांत सुंदर टेरेस लाउंज, मजा मस्तीसाठी स्वतंत्र गेम्स रूम आणि वाचनप्रेमींसाठी निवांत लायब्ररी. त्याचप्रमाणे ऑफिस काम असो किंवा पर्सनल वर्क, हाय स्पीड वायफाय सह विशेष वर्क स्पेस रूम उपलब्ध. मोठा हिरवागार लॉन, जिथे तुम्ही मित्र परिवारांसोबत बार्बेक्यू पार्टीचा आनंद घेऊ शकता. एकाच वेळी 6 ते 8 गाड्यांचे पार्किंग, रेंट व्हेकल सुविधा, पिकअप आणि ड्रॉप सर्व्हिस, तसेच ड्रायव्हर लोकांसाठी टॉयलेट शॉवरची विशेष सोय. तुमच्या मागणीनुसार घरगुती चविष्ट जेवण आणि डिटॉक्स वॉटर. 5 स्टार सुविधा, पण चेक इन अगदी इन्फॉर्मल, तुमच्या सेकंड होम सारखं. आपुलकीचं, निसर्ग, लक्झरी आणि शांततेचा परफेक्ट अनुभव घेण्यासाठी मुंबई गोवा हायवे पासून जवळ, कुडाळ रेल्वे स्टेशन आणि बस स्टँड पासून हाकेच्या अंतरावर असणारा स्टे फॉक्स रेट्रीट्स यांचा भगवती विला, हिंदू कॉलनी कुडाळ, सिंधुदुर्ग. आजच बुक करा आणि कोकणचा खरा आनंद घ्या.